तर मित्रांनो हा बघा तो अननस डब्यात लावला. हा एक नाही आहे. किती झालं? 6 त्याने आणला आणि हा एक मी आणि एक इकडे ठेवला आहे. त्याला कापतो, तुम्हाला पण दाखवतो घर यायचा. हा बघ किती नरम झालाय बघा. तर नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकण या यूट्यूब चॅनलला तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो आताच पाऊस पडला बघा. हे बघा पाठीकडे ढव पण भरलं. हे बघा. तर मित्रांनो आता फणसावर 2 फणस तयार आहेत. अर्ध्या संख्येने आणलेलं 5 का 6 आणलं नाहीत. ते 2 आहेत ते आणायला मी जातो. सुरी घेतले, कापून टाकतात. पाणी लय आहे जास्त. आता आलो आता फणसाच्या इथं, जवळच आहे घराच्या खालीच. हे बघा कुठे गेला फणस. हा बघा पाठीच फणस आहे. जास्त काय व्हिडिओ मोठी होणार नाही मित्रांनो. बघा 3 आहेत तिथे. वरती आहेत 3. तयार आहे मित्रांनो. हा बघा इकडे काय तयारच आहे. हे बघा हे दाताने कलते. हे बघा इकडे जवळ आहेत. हा बघा कवला कसं असतं, जवळ येत आहे दात. आणि याचं बघा लांब झालेत. हे बघा तर मित्रांनो आता बघतो, पहिला हाताने निघतं काय बघतो, नंतर सुरीन कापतो तो. हे बघा गोगल गाय फणसावर आहे ती पण. जा इथे जा. ते मित्रांनो फणस आहे ना, कापा फणस आहे. हा इकडं साईडला बरका होता, वादला तर तुटलाय तो. तिला हाताने बघतो येतं काय तर. तुटला. बघा चीक बाहेर पडायला लागला. पण ते मित्रांनो घरी आहेत ना 4 का किती 5 का 6 आहेत. ते दाखवतो तुम्हाला, काय माहीत नाही. संकेतने आणून ठेवला ना. याला पण बघतो हाताने निघतं काय. आता पाऊस पण पडलाय. हा बघा वरती चढला तर खालीच याचा पाय सरला विरला तर वरती नाही चढत, खालीच आहेत फणस. तो पिंजाकला पाडला तर खाली जायचा. हातात कॅमेरा आहे, ते काढाय नाही भेटत आहे. कुठपर्यंत बघा गेला. छोट्यावाल्याचा पण गेला. काय होत आहे, पिलगट होता आता. तुटे त्याला बघा.
झाले 2 काढून. आता घरी नेतो आणि ते तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो आता पीक बघा किती भार पडलाय. हा बघा मित्रांनो आमच्या आवाडात आहे. हा बघा कलम याच्यात ठेवला, ह्याला तोडली तर नडत होता. मित्रांनो अननसचं झाड बघा, इथे एक अननस होता, याच्यावर झाडच पडला तो तुटला. तो तिकडं लावलाय, तुम्हाला दाखवतो थांबा. तर मित्रांनो हा बघा तो अननस डब्यात लावला. तर मित्रांनो हा बघा नवीन आलाय, याच्यात मास्क्या शिरतात. हा बघा किती आहेत. हा बघा आतमध्ये मास्क आहेत, त्यासाठी आणलेला आहे. हा बघा भरपूर मासे आहेत. चला तुम्हाला पहिलं फणस दाखवतो. तर मित्रांनो हे बघा ते भारच फणस ठेवला. हा बघ हा एक संकेतने आणलेला, हा एक, हा एक, हा एक, हा एक नाही, हा एक. किती झालं? 6. 7 त्याने आणला आणि हा एक मी आणि एक इकडे ठेवलाय. हा बघा हाय, हा बघा त्या मित्रांनो हा बघा पिकलाय फणस. आवाज बघा. आठ फणस आहे. तर मित्रांनो आता ह्याला कापतो, तुम्हाला पण दाखवतो घर याचा. हा बघ किती नरम झालाय बघा. तर मित्रांनो बघा आतमध्ये बघा कसं आहे. काय नाव नाव करताय? हा बघा होय जा चल. तर मित्रांनो हे बघा हे बघा जरा काढतोय आता. टाल निघाले.
तर मित्रांनो पाऊस आला बघा. तर मित्रांनो हे बघा घरी बघा एकसारखा पाऊस येत आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. नवीन व्हिडिओमध्ये आता भेटू. बाय बाय. टाटा.